नमस्कार मंडळी. तर आज आपण जाणार आहोत कर्नाळ्याला आणि आज माझ्याबरोबर आहे प्राजक्ता. फायनली खूप दिवसांनी आम्हाला भेटलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण निघूया आपल्या प्रवासाला. आता आम्ही आहोत पनवेल स्टेशनला. पनवेलवरनं आता आपण इकडनं ऑटोने जाऊ आणि बघूया तिकडे आपल्याला काय नक्की बघायला भेटतंय. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोचलो आहोत कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये. इथे यायला आम्हाला पनवेलमधून आम्ही ऑटोने आलो. ऑटोचे आमचे घेतले जवळजवळ 180 रुपये. त्याच्यानंतर इथे एंट्रीला काहीतरी 60 रुपये घेतले, पर पर्सन 30 रुपये. आणि त्याच्यानंतर 100 रुपये बॉटलचे घेतले त्यांनी काहीतरी डिपॉझिट, कारण ते लोक येऊन कचरा करतात त्यासाठी त्यांनी 100 रुपये बॉटलचे डिपॉझिट घेतले. आता आम्ही इकडनं चाललो आतमध्ये अभयारण्याकडे. बघूया आपल्याला आता काय काय नक्की बघायला भेटतंय. चलो. तर मंडळी, एकदम असं हे छान पक्षी अभयारण्य आपण बघितलं. खरंच खूप छान होतं, बघण्यासारखं होतं. जर कोण बायोलॉजीचे स्टुडंट असतील ना तर त्यांनी नक्की तिथे भेट दिली पाहिजे, कारण त्यांच्यासाठी खूप काही चांगलं बघायला आहे आणि त्यांना खूप चांगली माहिती भेटेल. तर आता आम्ही चाललो आहोत कर्नाळा किल्ल्याच्या दिशेने. तर चला मग जाऊया आता कर्नाळा किल्ल्यावर. तर मित्रांनो, जरा दमाला झाला म्हणून थोडं थांबलो आम्ही, कारण खूप चढ उतार आहे आणि पूर्ण असा डोंगर आहे, प्लेन असं काहीच नाही आणि पूर्ण पावसामुळे ना चिखल झालाय. तर आता थोडासा आपला ट्रेक बाकी आहे. जास्त काय मोठा ट्रेक नाही आहे, थोडंसं बाकी आहे. तर चला मग प्राजक्ता. अगं मग त्या आजी होत्या, म्हातारी आजी होत्या, त्या एवढ्या वरती गेल्या. पॉवर स्ट्रॉंग होती, बापरे. आणि तुम्ही मुली एकदम रडतात की बाबा किती चढायला लागणार असं हे ते. अरे बघा जरा, बघा यांच्याकडनं जरा तुम्ही प्रेरणा घ्या.
तर मंडळी वरती आल्यानंतर आपल्याला भेटतं हे पहिली कर्नाळी देवीचं मंदिर. या मंदिरामध्ये ही मूर्ती खूप शिवकालीन तरी असेलच आणि 1994 या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आता इकडनं आपण दर्शन घेऊया आणि वरती किल्ल्याच्या दिशेने जाऊया. सो मंडळी फायनली आपण आता पोहोचलेलो या गडाच्या वरच्या बाजूला. वरती आलं तर एकदम पावसामुळे एकदम मस्त एकदम जबरदस्त असा क्लायमेट झालेला आहे. काय एकदम खूप खरंच एकदम नंबर असा क्लायमेट झालेला आहे. आणि इथे बघण्यासारखं आहे म्हणजे डोंगराचा एकदम वरचा भाग आहे, त्याच्यामध्ये आहेत पाण्याच्या टाक्या. त्या पाण्या टाक्या एकदम बघण्यासारख्या आहेत आणि चारी बाजूने तटबंदी आहे. म्हणजे हा किल्ला पहारे ठेवण्यासाठी खास बांधला गेला होता. आणि आता बघूया आपल्याला काय काय अजून बघायला भेटते ते. मंडळी आपण जेव्हा वरती येतो तर आपल्याला एक बघण्यासारखं आहे म्हणजे या पाण्याच्या टाक्या डोंगराच्या एकदम मध्यभागी आहेत आणि एकदम असं हा बघण्यासारखं आहे. आणि मध्ये असं एकदम सपोर्ट जास्त काय नाही, बघू शकाल तुम्ही. तर मित्रांनो, या गडाचा इतिहास बघितला तर कळते की किल्ल्यामध्ये असणाऱ्या टाक्यावरून हा किल्ला सातवाहनकालीन असावा असे वाटते. मात्र याचा उल्लेख यादव काळात आढळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1657मध्ये हा किल्ला घेतला. पुढे पुरंदरच्या तहामध्ये हा मोगलांना देण्यात येणाऱ्या 23 किल्ल्यांमध्ये कर्नाळा किल्ल्याचा समावेश होता. यानंतर सन 1670मध्ये महाराजांच्या सैन्याने छापा घालून कर्नाळा किल्ला सर केला आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वी सर्व कल्याण प्रांत काबीज केले. पुढे संभाजी महाराजांच्या काळात किल्ला पुन्हा मुघलांनी घेतला आणि त्यानंतर तो पेशव्यांकडे गेला. सन 1818मध्ये जनरल पाथरने हा किल्ला घेतला. तर मंडळी कर्नाळा किल्ल्याचा हा प्रवास आपला इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.